वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नमस्कार. महाराष्ट्रात राहणाऱ्या वेगवेगळ्या जाती जमातीपैकी आज आपण पाहणार आहोत सागरी किनारी राहणाऱ्या याच कोळी बांधवांच्या जीवनातले विविध रंग. मासे पकडणे हे यांचं उपजीविकेचे साधन. वादळ वाऱ्यांची तोंड देत समुद्रात नाव लोटण्याआधी ही लोक देवाची प्रार्थना करतात. यांचा देव म्हणजेच मल्हारी मार्तंड. आणि यांची लाडकी देवी कारल्याच्या डोंगरावर मानाने बसलेली देवी म्हणजेच आई एकवीर. अशा प्रकारे या देवतांची पालखी मिरवत आपल्या येणाऱ्या अडचणी दूर सारत यांचा पुढचा प्रवास सुरू होतो, तोच उसळणाऱ्या सागरी लाटांशी. पावसाची चाहूल लागताच त्यांच्या बोटी समुद्र किनाऱ्यावर येऊन विसावतात आणि नारळी पौर्णिमेच्या पवित्र दिवशी याच बोटींची मनाभावाने पूजा करत अथांग सागराला सोन्याचा नारळ अर्पण करून उसळलेल्या सागराला शांत होण्यास सांगून या कोळी बांधवांचा पुढचा प्रवास सुरू होतो. कोळी बांधवांचा कोणताही सोहळा नृत्याशिवाय पूर्णच होत नाही हो. त्यांच्या लग्नाची मजा तर काही औरच.
कोळी बांधवांच्या तालावर ताल देऊन नाचणाऱ्या संपूर्ण महाक्षत्री बांधवांना या कोळी बांधवांकडून ही एक प्रेमाची मानवंदना.